Hi everybody, welcome back in Sai Academy once again. I am Mr. Avhad sir. Today we are going to learn about a 10th English workshop 2.5 book review Swami and Friends by R.K.Narayan. Before watching this video, please don't forget to subscribe my channel English for you. तर चला विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश वर्कशॉप क्वेश्चन नंबर 1. रेफर टू द स्टोरी द बॉय हू ब्रोक द बँक, लेसन नंबर 2.2 बाय रस्किन बॉन्ड. रीड इट केअरफुली अँड राईट अ रिव्ह्यू ऑफ द सेम, कीपिंग द फॉलोइंग पॉईंट्स इन माइंड. तर खालील प्रकारच्या पॉईंट जे दिलेले आहेत यानुसार आपल्याला जे बुक रिव्ह्यू आहे स्वामी अँड फ्रेंड त्यासारखाच खालच्या जे पॉईंट दिलेले आहेत याला अनुसरून आपल्याला एक त्यांनी 2.2 द बॉय हू ब्रोक द बँक, रस्किन बॉन्ड यांच्या या पाठामधून आपल्याला बुक रिव्ह्यू लिहायचा आहे. आन्सर आहे रिव्ह्यू ऑफ द स्टोरी द बॉय हू ब्रोक द बँक. द स्टोरी द बॉय हू ब्रोक द बँक इज अ व्हेरी इंटरेस्टिंग अँड इन्फॉर्मेटिव्ह स्टोरी रिटन बाय रस्किन बॉन्ड, अँड eminent Indian author of British descent. It is a realistic social story full of wit and humor. The main character in the story are Nathu, the sweeper, Sitaram, the washerman's son, Mrs. Srivastav, Mrs. Bhushan, and Mr. Bhushan. Kamal Kishore, the barber and an elderly gentleman, and Ganpat, the beggar. Like this. This is the main character in the story गिवन हिअर. म्हणजे या स्टोरीमध्ये हे मुख्य जे पात्र आहेत त्यांची नावं. द स्टोरी इज अबाउट द पीपल नगर बँक ओन बाय सेठ गोविंदराम अँड द पीपल ऑफ पीपल नगर. देर इज अ रिमर दॅट द पीपल नगर बँक हॅज कोलॅप्स अँड द ओनर हॅज रन अवे. द पीपल आर डिमांडिंग देअर मनी बट देअर आर नो फंड्स अवेलेबल इमिजिएटली. द ऑथर हॅज डिस्क्राइब अँड कनेक्टेड एव्हरी इन्सिडंट इन सिम्पल easy language and depicted how a news spread like wildfire without people going to the root of the fact. He has used a satirical style for emphasizing the effect of rumors, the incidents of the elderly gentleman in the barber shop, and the fake beggars running at top speed spilled our sides with laughter. म्हणजे अशा प्रकारे ही जे बॅकग्राऊंड असेल, लँग्वेज असेल याची इन्फॉर्मेशन आहे. आय लाईक द ह्युमर इन द स्टोरी अँड द टॅक्टफुल नरेशन ऑफ द इन्सिडंट टू रेज द अवेअरनेस अमॉंग द पब्लिक अबाउट द रिमर्स अँड देअर इफेक्ट्स. अकॉर्डिंग टू माय ओपिनियन इट इज अ गुड रीड फॉर अ कॉमन मॅन. इट गिव्स अ गुड मेसेज टू ऑल. म्हणजे यामधून तुम्हाला स्टोरी आय लाईक असेल, मेसेज असेल, याप्रमाणे हा प्रश्न दिलेला आहे. क्वेश्चन सेकंड. Look inside your thinking hat. Read the evidence sentence given below and offer a possible explanation of what happened in this house. Make up some questions to gather more information. Now collect your all evidence and write a story in your notebook. Give a suitable title. म्हणजे इनसाइड युअर थिंकिंग हॅट याच्याप्रमाणे हा क्वेश्चन दिलेला आहे. ब्रॅकेटमध्ये आन्सर आहेत पाठीमागे. देअर वेअर चिल्ड्रन्स फूड, prints in the kitchen, maybe they were याप्रमाणे याचा आन्सर खाली तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे, जे मिडलमध्ये तुम्ही पाहू शकता. आन्सर द टायनी गँग हू रॉब आवर किचन. आणि जी स्टोरी जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी एक त्यांनी तुम्हाला इमॅजिनेटिव्ह स्टोरी असेल ती तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. लाईक दिस इज द क्वेश्चन ऑफ हिअर. म्हणजे इमॅजिनेटिव्ह स्टोरी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. क्वेश्चन नंबर 3. आयडेंटिफाय द न्यू वर्ड्स अँड फ्रेजेस वी सीम टू बी इम्पॉर्टंट इन द रिव्ह्यू. ट्राय टू गेस देअर मिनिंग फ्रॉम द कॉन्टेक्स्ट. यू कॅन यूज अ डिक्शनरी टू कन्फर्म इट. फिल अप द टेबल. खाली जो टेबल दिला आहे तो तुम्हाला या ठिकाणी पूर्ण करून दिलेला आहे. मिच्युअस वर्ड आहे, नाईटमेअर आहे, हॉक आहे, हॅरेस आहे आणि सेन्सिटिव्ह. आणि त्याचे जे आन्सर तुम्हाला टेबलमध्ये तुम्ही पाहू शकता. क्वेश्चन 4 आहे. फाइंड फ्रॉम द लेसन द नाऊन फॉर्म्स ऑफ. नाऊन फॉर्म जे आहेत ते आपल्याला फाइंड आउट करायचे आहेत. हॅपन, हॅपनिंग, ट्रू, ट्रूथ, सिम्पल, सिम्प्लिसिटी, कन्क्लूड, कन्क्लुजन. याप्रमाणे या 4 जे नाऊन आहेत त्याचे नाऊन फॉर्म आपण पाहिलेत. क्वेश्चन बी आहे. फाइंड व्हर्ब फॉर्म्स ऑफ. या ठिकाणी क्रियापदांची रूपं आपल्याला फाइंड आउट करायची. हेट्रेड, हेट, थॉट, थिंक,
मीनिंग, मीन, इम्प्रूव्हमेंट, इम्प्रूव्ह, डिस्क्राईब याप्रमाणे जे क्रियापदाची रूपं आहेत ते पॅसेजमध्ये स्टोरीमध्ये आहेत. सी आहे फाइंड ॲडजेक्टिव्ह फॉर्म्स ऑफ, जे विशेषण आहेत त्याची रूपं आपल्याला शोधायची. टॉक, टॉकेटिव्ह, इंटरेस्टिंग, प्युरिटी, प्युअर, टेक्निकल, लिटररी. म्हणजे याप्रमाणे हा जो क्वेश्चन आहे नाऊन, व्हर्ब आणि ॲडजेक्टिव्ह आपण पाहिलेला आहे. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. गुड बाय.